नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान. आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा. आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स सी. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे, 9421 72 71 48. चित्रकार हा आपल्या कलेतून विविध संदेश लोकांपर्यंत पोहोचवत असतो. आपल्या कल्पनेच्या जोरावर नवनवीन कलाकृती साकारत असतो. अशीच एक सुरेख कलाकृती साकारली आहे देवगड येथील युवा चित्रकार अक्षय मेस्त्री यांनी. शिवराज्याभिषेक दिनाचं निमित्त साधून अक्षय यानं चक्क कवड्यावर राज्याभिषेकाचं दृश्य साकारले. यासाठी त्यानं 1 महिना सराव नियोजन केलं. कवड्यावर चित्र साकारायला त्याला 5 मिनिटांचा कालावधी लागला. त्यासाठी त्यानं ॲक्रेलिक रंगांचा वापर केला. हे सूक्ष्म चित्र साकारायला त्यानं भिंगाचा देखील वापर केला. कवडीवर चित्र साकारण्याचा मुख्य उद्देश म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या गळ्यात कवडी माळ आहे. याच उद्देशानं अक्षय मेस्त्री यानं कवड्यावर, अगदी लहान आकाराच्या कवड्यावर त्यानं शिवरायांच्या राज्याभिषेकाचं दृश्य साकारले. नमस्कार, मी चित्रकार अक्षय मेस्त्री. मी कवडीवर छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्र केले. राज्याभिषेकच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्र साकारलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे गळ्यात कवडीची माळ घालायचे. त्या कवडीवर एक कवडीवर छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्र केलं आहे. अर्धा सेंटीमीटर बाय 1 सेंटीमीटरची कलाकृती आहे. ॲक्रेलिकने ते चित्र ड्रॉइंग पूर्ण केलं आहे आणि ह्याला कालावधी लागला एक 5 ते 6 मिनिटं चित्र काढायला कालावधी लागला आणि ह्याला 2 ते 3 महिने मेहनत करून ते चित्र बसवायचं कसं, 1 सेंटीमीटरमध्ये बसवायचं कसं याची मेहनत घेतली आणि हे चित्र मी पूर्ण केलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकच्या निमित्ताने. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.